नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. भटकळ पूरसभा मुख्याधिकारी निलकंठ मेस्ता लांच घेताना लोकायुक्तालया जाळ्यात. 3 लाख रुपयाची मागणी करून लाच घेताना लोकायुक्तान रचयल्या जाळ्यात सापडणं सध्या जैलात धाडलेली घटना घडली. कारवार जिल्ह्याच्या भटकळ तालुका पूरसभा मुख्याधिकारी निलकंठ मेस्ता हेमी मोहम्मद इड्रिस मोहत शाम हेमचकडेन गटाराक घराची पाईपलाईन जोडणी जोडूक 3 लाख रुपयाची मागणी केली आणि 2 लाख रुपये ॲडव्हान्स रक्कम घेऊन काम केलं ना. 2003 सालात घर बांधूक परवानगी घेतली जाल्यार तेमका नमुना 3 कागदपत्र मेळना. ते कागदपत्र दिवसाठी 2 लाख घेऊन अर्जदाराक 93,000ची रसीदी दिली. तरी अनेक 1 लाख रुपयाची मागणी केली. इतले पैसे दिले तरी काम झालं ना म्हणून अर्जदारान लोकायुक्ताक तक्रार दाखल केली. शुक्रवार 15 नोव्हेंबराक लोकायुक्तान पोलीस अधीक्षक कुमार चंद्र, प्रभारी लोकायुक्त DYSP विनायक बिल्लाव हेमगे नेतृत्वात धाड घाललं. निलकंठ मेस्ता हेमका लांचापैकी 50,000ची भागशा लाच स्वीकारताना लाचाचे पैशासकट ताब्यात घेतले आणि अटक करून बंदखानीत धाडले. पुढील तपास करते असा. ಏನು ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಹಾಗೆ ಹೋಗಿ ನೋಡುವ. ಹೋಗಲ್ಲ, ಮಂಜು ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಮಂಜು ಬಂದಿದ್ದಲ್ಲ, ಬಂದಿದ್ದಾನೆ. नाडू मस्करी सरकारी प्रौढशाळेत बाल दिस आणि शारदा पूजा कार्यक्रम. 14 नोव्हेंबराक नाडू मस्करी सरकारी प्रौढशाळेत बाल दिवस आणि शारदा पूजा कार्यक्रम मोठ्या दबाज्यान जालो. त्या निमित्तान विद्यार्थ्यांसाठी रांगोळी स्पर्धा, पतंग उडोवची स्पर्धा, संगीत खुर्चीच्या खेळाची स्पर्धा आयोजित केली. या वेळार प्रौढशाळेक प्रोजेक्टर दान दिल्ले दानी कारवारचे श्री मातोश्री बाळा देसाई मेमोरियल चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष श्री नरेंद्र देसाई हेमगेलो आयोजकांन सन्मान केलो. या वेळार कार्यक्रमाक प्रभारी उपनिर्देशक श्री भास्कर गांवकर हेमी हजर आशिल्ल्या सगळ्या विद्यार्थ्यांक SSLC परीक्षेक 100% प्रगती जावू सारखे प्रयत्न करचो सल्लो दिलो. दानी श्री नरेंद्र देसाई हेमी सांगले की आपल्या दान कार्याक आपल्याली आई मूळ प्रेरणा असा असे सांगून प्रत्येकट्यान आपल्या कमाईची काही टक्के रक्कम समाजाच्या सेवेसाठी राखून दवरू जाय. हजर आशिल्ल्या सगळ्या विद्यार्थ्यांक नोटबुक आणि गोड वाटप केले. या शारदा पूजा आणि सन्मान कार्यक्रमाक शाळेचे STMC अध्यक्ष महेश नाईक, ग्रामपंचायत सदस्य राजेश नाईक, श्रीनिवास नाईक, राजू तुलसी गौडा, श्रीमती धनश्री अंकोलेकर, श्रीमती भारती नाईक, श्रीमती सविता नाईक, नागेश नाईक हेमी हजर आशिल्ले. श्रीधर नाईक हेमी सूत्रसंचालन केले तर श्यामला नाईक हेमी स्वागत केले. हेडमिस्ट्री प्रिया D नाईक स्वागत करून प्रास्ताविक उलोवप केले. अविनाश गावडे हेमी आभार मानले. या वेळार शाळेचे विद्यार्थी वृंद, सगळे शिक्षक वृंद आणि कर्मचारी हजर आशिल्ले. कारवार टागोर बिचाच्या नितळसाणेर संबंधित सरकारी यंत्रणेन लक्ष घालचे सार्वजनिकांनी मागणी. कर्नाटकाचे काश्मीर अशा सुंदर टागोर समुद्र किनाऱ्याचेर मेळता थंय मद्यपान करून जळीमुळी बाटली उडोवन तर काही बाटली फोडून काची करून उडयले. स्वयंसेवा संस्था विचून एकत्र करून विलेवारी करतात. तरी हे या व्यसनी विकृतीचे लोक परत परत असे करते आसात. हेजेन बिचार फिरच्या आणि खेळच्या खेळाडूक इजा जाऊ शकता आणि या सुंदर निसर्ग सौंदर्याचे विविध व्यसनाचे स्थळ जाऊक शक्यता असा म्हण संबंधित सरकारी यंत्रणेन हेजेर गंभीरपणान विचार करून सुव्यवस्था राखू जाय अशी सार्वजनिकांनी म्हणणे असा. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार.
एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवारच्या मुडगेरी अंगडी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या डॉक्टर अश्विनी हेमगेल्या बदलीची मागणी. कारवार तालुक्याच्या मुडगेरी ग्रामपंचायत व्याप्तीच्या अंगडी प्राथमिक केंद्राच्या प्रभारी वैद्य डॉक्टर अश्विनी हेमका बदली करची मागणी जिल्हा आरोग्य अधिकाऱ्याक मुडगेरी ग्रामपंचायत अध्यक्ष श्री सुरेंद्र गांवकार हेमी केला. कारवारच्या पत्रिका भवनात बुधवार प्रसार माध्यमाकडे तेमी उलयत आले. अंगडी प्राथमिक आरोग्य केंद्रात 2 वर्सां पयलीं सार्वजनिकांना सेवेक वैद्य नाशिल्ल्यान दुसऱ्या आरोग्य केंद्राचे वैद्य अंगडी आरोग्य केंद्रात येऊन सेवा दिताले. जाल्यार या व्यवस्थेत आता बदल झाला. डॉक्टर अश्विनी बोरकर हेमी सध्या वैद्य म्हणून अंगडी आरोग्य केंद्रात कर्तव्यात असून तेमी याच आरोग्य केंद्रात कंत्रटी पद्धतीचेर कर्तव्यात आशिल्ले डॉक्टर अविनाश हेमचे बद्दल अपप्रचाराचे व्हिडिओ व्हायरल करून ग्रामाचे आणि प्राथमिक केंद्राचे नाव बदनाम करतात म्हूण डॉक्टर अश्विनी बोरकर हेमका या वैद्याक ताबडतोब बदली करची मागणी सुरेंद्र गांवकर हेमी केला. डॉक्टर अविनाश येयल्यानंतर रोग्याक कारवारात धाडचे सोड आरोग्य केंद्रातच महिलाक सिझरीन अपघात प्रकरणात आणि लहान पोराक ऑपरेशन करताले. सांजेर गरज असल्यार रोग्याला घर वचून उपचार करची सेवा केल्ली कीर्ती डॉक्टर अविनाश हेमका मेळटा. डॉक्टर अविनाशाल्या खोलेत मानवी तकलेचो हाडाचो बुड्ड असून डॉक्टर अविनाश हेमी सायको असो अपप्रचार केला. मेडिकल कॉलेजात अस्थिपंजर उरनात तर असो प्रश्न गांवकार हेमी केलो. अंगडी प्राथमिक केंद्राची प्रभार आरोग्य अधिकारी डॉक्टर अश्विनी हेमी NFDC फंडाबद्दल माहिती दिवंक तयार ना असो तेमी आरोप केलो. या वेळार मुडगेरी ग्रामपंचायत सदस्य नंदकिशोर नायक हेमी सांगले की डॉक्टर अविनाश हेमगेल्या वृत्तीक अपमान करच्या डॉक्टर अश्विनी हेमका बेगीच बेगी अंगडी आरोग्य केंद्रांतल्यान बदली करची आणि गांवची आणि आरोग्य केंद्राची बदनामी थांबोवची आग्रह केलो. अन्यथा हेजे विरुद्ध उग्र आंदोलन करचो इशारो दिलो. या वेळार मुडगेरी ग्रामपंचायत महिला सदस्य हजर आशिल्ले. रानटी प्राणी चितलाची शिकार केल्ल्या प्रकरणात एक आरोपीक अटक, 2 जण फरारी. कारवार जिल्ह्याच्या शिरसी तालुका पुचळीत रानटी प्राणी चितलाची शिकार केल्ल्या एक व्यक्तीक रान अधिकाऱ्यान धाड घालून चितलाच्या मांसा सकट अटक केली. बंधित आरोपी उंचळी निवासी गणपती मंजुनाथ गौडा तर इतर 2 जण तेगे साथी फरारी झाले. उंचळी रान प्रदेशात त्याच ग्रामाचे 3 जणांन चितलाची शिकारी करून हत्या केली अशी बित्त बातमी मेळटलेच रान प्रदेशात एक व्हळा लागीं या चितलाचे मांस वांटून घेताना शिरसी विभागाच्या उपअरण्य संरक्षणाधिकारी डॉक्टर अंजया GR, उपअरण्य सहाय्यक संरक्षणाधिकारी SS निरागणी हेमगेल मार्गदर्शनात उपवलय अरण्याधिकारी गिरीश L नायक ह्या नेतृत्वात ही धाड घायली. या वेळार गणपती गौडा ताब्यात मेळ्ळो तर तेगेले साथी व्यंकटेश नारायण नायक आणि गणेश सुब्राय नायक हेमी फरारी झाले. चितलाचे मांस ताब्यात घेऊन अरण्य अधिकारी फरारी आरोपीला शोध घेतात. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.